नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता 5वी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक 26 पतंग या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1. एका वाक्यात उत्तरे लिहा. सूर्य मावळण्याच्या वेळेस ढगांवर कोणता रंग दिसतो? उत्तर: सूर्य मावळण्याच्या वेळेस ढगांवर लाल पिवळसर रंग दिसतो. पतंग कोणासारखे तरंगतात? उत्तर: पतंग पाखरांसारखे तरंगतात. प्रश्न 2. विरुद्ध अर्थाचे शब्द माहित करून घ्या. लिहा. चढणे उतरणे, ओढणे ढकलणे, मावळणे उगवणे, मऊ टणक, चांगला वाईट, भराभर हळूहळू. प्रश्न 3. खालील शब्दांना सर शब्द जोडून नवीन शब्द तयार करा व लिहा. पिवळा पिवळसर, काळा काळसर, निळा निळसर, लाल लालसर. प्रश्न 4. मोकळ्या जागी कवितेतील योग्य शब्द लिहा व या कडव्याचा अर्थ समजून घ्या. तर बघा, इथे उत्तर दिलेले आहे. मोकळ्या जागी शब्द लिहिलेले आहे. अर्थ आहे: जसे पक्षी आपले पंख पसरून आभाळात तरंगतात त्याप्रमाणे आपले रंगीत पतंग दिसतील. हा पतंग उडवण्याचा खेळ किती चांगला व मजेशीर आहे. प्रश्न 5. तुम्हाला आवडणाऱ्या 5 खेळांची नावे सांगा. चेंडूफळी, क्रिकेट, खो खो, कबड्डी, लपाछपी, दोरी उड्या. प्रश्न 6. हे शब्द असेच लिहा. झुळझुळ, रिळ, पिवळसर, पतंग रंगीत. प्रश्न 7. खालील शब्द वाचा असे आणखी शब्द लिहा. पळापळ, रडारड, पडापड, धडाधड, पटापट, सटासट, घटाघट. मऊ मऊ, वरवर, कळकळ, मऊ मऊ, जळजळ, खळखळ, हळूहळू, कटकट. रडत खडत, हसत खेळत, वाजत गाजत. लपत छपत, लाजत मुरडत, धावत पळत. प्रश्न 8. समान अक्षराने शेवट होणारे कवितेतील शब्द लिहा. मावळतीचा, मजेचा, नदी काठचा, बरोबर, भराभर, वाऱ्यावर, रोवुनी, ओढुनी, चढुनी, आभाळात, तरंगतात, रंगीत. प्रश्न 9. गोलातील शब्द जोडून वाक्य बनवा. उदाहरणार्थ चेंडू झेलणे. इथे काय आहे उत्तरामध्ये बघा. चेंडू उचलणे, चेंडू उडवणे, चेंडू पकडणे, चेंडू विकत घेणे, चेंडू विकणे, चेंडू विकणे, चेंडू टाकणे. चेंडू उचलणे. मी चेंडू उचलतो, शिवानी चेंडू उचलते. चेंडू उडवणे. मी चेंडू उडवतो, शिवानी चेंडू उडवते. चेंडू पकडणे. मी चेंडू पकडतो, शिवानी चेंडू पकडते. मी चेंडू विकत घेतो, शिवानी चेंडू विकत घेते. मी चेंडू विकतो, शिवानी चेंडू विकते. मी चेंडू फेकतो, शिवानी चेंडू फेकते. मी चेंडू टाकतो, शिवानी चेंडू टाकते. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. इयत्ता 5वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.